नमस्कार मित्रांनो, तुम्ही न्यूज तर ऐकलीच असेल. इंडियन मार्केटने 3 ट्रिलियनचे मार्केट कॅपिटलायझेशन क्रॉस केले. हा ऐतिहासिक टप्पा इंडियन मार्केटने गाठलेला आहे. तसेच मित्रांनो, आपल्या एका व्ह्यूअरने मला कमेंटमध्ये सांगितलं होतं की सर BSE वरती एक व्हिडिओ तयार करा. तर मित्रांनो, आज आपण BSE बद्दल काही माहिती पाहणार आहोत. तर चला चालू करूया. मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे, इंडियामध्ये 2 प्रमुख स्टॉक एक्सचेंज आहेत. पहिला आहे ते NSE आणि दुसरा आहे ते BSE. NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज, BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. मित्रांनो, NSEची सुरुवात ही 1992 रोजी झाली होती, तर BSEची सुरुवात ही 1875 रोजी झाली होती. तर चला मित्रांनो, आपण BSE बद्दल काही माहिती पाहूया. BSE म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. मित्रांनो, BSEची सुरुवात ही 1875 रोजी झाली होती. BSE हे भारतातील नव्हे तर अख्ख्या आशिया खंडातील सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज आहे. मित्रांनो, नावावरून तर तुमच्या लक्षात तर आलंच असेल की BSE हे मुंबईमध्ये स्थित आहे. तसेच BSE हे वर्ल्डमधील जगातील 10व्या नंबरचे सर्वात मोठे स्टॉक एक्सचेंज आहे. जर्नी ऑफ BSE. मित्रांनो, BSEची सुरुवात ही प्रेमचंद रॉयचंद यांनी केली होती. प्रेमचंद रॉयचंद हे 19व्या शतकातील एक सक्सेसफुल बिझनेसमॅन होते. तसेच पुढे जाऊन त्यांनी भारत देशाला स्टॉक ब्रोकर बिझनेसची ओळख करून दिली. त्यांना कॉटन किंग म्हणून देखील ओळखलं जातं. त्यानंतर त्यांनी नेटिव्ह शेअर अँड स्टॉक ब्रोकर असोसिएशनची सुरुवात केली. पुढे जाऊन त्या इन्स्टिट्यूटला BSE असे नाव देण्यात आले. लोकेशन. मित्रांनो, जेव्हा BSEची सुरुवात झाली होती तेव्हा BSEकडे एक परमनंट अशी जागा नव्हती. BSEची पहिली मीटिंग ही एका वडाच्या झाडाखाली झाली होती. पुढे जाऊन 1874 रोजी BSEसाठी एक परमनंट अशी जागा ठरवण्यात आली. त्या जागेला दलाल स्ट्रीट असे नाव देण्यात आले. मित्रांनो, पुढे 1875 रोजी नेटिव्ह शेअर अँड स्टॉक ब्रोकर असोसिएशनला ऑफिशियली ऑर्गनायझ्ड करण्यात आले. पुढे जाऊन जेव्हा जागा अपुरी पडू लागली तेव्हा 1980 रोजी BSEला जेजेभाई टॉवरमध्ये हलवण्यात आले. डेव्हलपमेंट्स ऑफ BSE. मित्रांनो, भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर पुढे जाऊन 1957 रोजी गव्हर्नमेंटने सिक्युरिटी कॉन्ट्रॅक्ट रेग्युलेशन ॲक्टद्वारे BSEला रिऑर्गनायझ्ड केलं. पुढे 1986 रोजी BSEने ओव्हरऑल परफॉर्मन्स चेक करण्यासाठी सेन्सेक्स ह्या इंडेक्सची सुरुवात केली. पुढे जाऊन BSEने आपलं सर्व कामकाज इलेक्ट्रॉनिक माध्यमातून करण्याचा निर्णय घेतला व 1995 रोजी इलेक्ट्रॉनिक ट्रेडिंग सिस्टीमची सुरुवात केली व BSEने फक्त 50 दिवसामध्ये सर्व ट्रान्झॅक्शन करून दाखवले. त्यानंतर 2000 मध्ये BSE आपल्या सेन्सेक्स ह्या इंडेक्सचा वापर डेरिव्हेटिव्ह मार्केट, ट्रेडिंग अँड फ्युचर कॉन्ट्रॅक्टसाठी करू लागली. 2001 व 2002 मध्ये BSEने आपल्या ट्रेडिंग प्लॅटफॉर्म एक्सपांड केलं. पुढे जाऊन 2012 मध्ये BSEने युनायटेड नेशन सस्टेनेबल स्टॉक एक्सचेंज सोबत पार्टनरशिप केली. मेन इंडायसेस. BSEचे काही मेन इंडायसेस आहेत ते पाहूया. पहिला आहे बोर्ड इंडायस. त्यामध्ये BSE लार्ज कॅप, BSE मिड कॅप, BSE स्मॉल कॅप यांचा समावेश होतो. दुसरा आहे सेक्टरल इंडायसेस. त्यामध्ये BSE मेटल, BSE बँक, BSE PSU यांचा समावेश होतो. त्यानंतर BSE IPO, BSE SME IPO हे यांचा देखील समावेश आहे. BSEचे हे प्रमुख इंडायसेस आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर व लाईक नक्की करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.